हाय स्टुडंट्स, नेक्स्ट टाइम बघूयात आता आयनायझेशन एनर्जीचा. आयनायझेशन एनर्जी और आयनायझेशन एंथैल्पी. एक्चुअली आयनायझेशन एनर्जी आणि आयनायझेशन एंथैल्पीज आर क्वाइट डिफरंट थिंग्स. आपण टेक्निकली जर बघायला गेलो फॉर्म्युला वाईज तर दोघंही थोड्याशा डिफरंट टर्म्स असतात, पण आपण म्हणत की आपण यूज करतो वर्बली यूज करताना आपण आयनायझेशन एनर्जी और आयनायझेशन एंथैल्पी, एनर्जी और आयनायझेशन एंथैल्पी असं कॉन्जुगेशन मध्ये यूज करतोस त्या टर्म आयनायझेशन एंथैल्पी. आता हे काय ते बघूया. आयनायझेशन नाव तर सांगतंय की आयनाइज करायचं कुणाला, ऍटमला. की न्यूट्रल ऍटम आहे, न्यूट्रल ऍटम मधून इलेक्ट्रॉन बाहेर काढायचा. तर न्यूट्रल ऍटम आहे तर न्यूट्रल ऍटम मध्ये न्यूक्लियस आणि इलेक्ट्रॉन मध्ये अट्रॅक्शन. सपोज आपण म्हणूयात की आपल्याकडे हायड्रोजन ऍटम, हायड्रोजन. मग हायड्रोजन मध्ये आम्हाला माहिती आहे हायड्रोजनचा न्यूक्लियस विच हॅज 1 प्रोटॉन आणि हायड्रोजनची आपण म्हणूयात ही शेल 1s शेल आणि याच्यामध्ये असेल 1 इलेक्ट्रॉन. सो दिस वन इज अ न्यूट्रल हायड्रोजन ऍटम. आता हा न्यूट्रल हायड्रोजन ऍटम आहे तर हा न्यूक्लियस आणि इलेक्ट्रॉन या दोघांमध्ये काय असेल, अट्रॅक्शन. ह्या दोघांमध्ये काय असणार आहे, अट्रॅक्शन असणार आहे. इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन पॉझिटिव्हली चार्ज न्यूक्लियस अँड निगेटिव्हली चार्ज इलेक्ट्रॉन. There exists a force of attraction, Coulombic force of attraction. And now, if we have to remove this electron from this neutral atom, then we have to break this attraction. And in order to break this attraction, we must supply certain amount of energy. We must supply a certain amount of energy or definite amount of energy in order to break this attraction. And then this atom will lose electron to form H plus ion. मग आपल्याकडे काय फॉर्म होईल, H प्लस आयन बाय लॉस ऑफ 1 इलेक्ट्रॉन. आता हे जे घडत आहे याच्यासाठी ही जी एनर्जी लागली ऍब्सॉर्ब करायला, ही जी एनर्जी ऍब्सॉर्ब करावी लागली, इट इज नोन ॲज आयनायझेशन एनर्जी. तर आयनायझेशन एनर्जी म्हणजे काय, द अमाउंट ऑफ एनर्जी रिक्वायर्ड, द अमाउंट ऑफ एनर्जी रिक्वायर्ड टू रिमूव्ह अन इलेक्ट्रॉन, द अमाउंट ऑफ एनर्जी रिक्वायर्ड टू रिमूव्ह अन इलेक्ट्रॉन फ्रॉम आयसोलेटेड गॅशियस ॲटम. आयसोलेटेड गॅशियस ॲटम म्हणजे ॲटम जो आहे गॅशियस स्टेट मध्ये आणि आयसोलेटेड म्हणजे त्याच्या शेजारी दुसरा कोण नाहीये. नाहीतर दुसरा एखादा ॲटम त्याच्या शेजारी असेल तर दोघांमध्ये कोलंबिक अट्रॅक्शन, कोलंबिक रिपल्शन असतं. तर आपण जी एनर्जी कॅल्क्युलेशन करतो त्या डिफरंट येते. जे असं आपण आयसोलेटेड म्हणतो गॅशियस ॲटम आयसोलेटेड, त्याच एकटा की त्याच्या आसपास कोण नाहीये, आयसोलेट झालेला आणि गॅशियस कंडिशन मध्ये. तर म्हणून डेफिनेशन मध्ये म्हणतात का की आयनायझेशन एनर्जी इज द एक सांगितलं तुम्हाला की आयनायझेशन एनर्जी इज द अमाउंट ऑफ एनर्जी रिक्वायर्ड. आयनायझेशन एनर्जी इज द अमाउंट ऑफ एनर्जी इज द एनर्जी रिक्वायर्ड असेही म्हणू शकतो. अमाऊंट बियॉन्ड काही नाही, आयनायझेशन एनर्जी इज द एनर्जी रिक्वायर्ड असेही म्हणू शकतो आपण. अमाऊंट बियॉन्ड काय करायचंय, आयनायझेशन एनर्जी इज द energy required to remove an electron कुठून, from isolated gaseous atom in its ground state म्हणजे लोएस्ट एनर्जी स्टेट मध्ये. द अमाउंट ऑफ एनर्जी रिक्वायर्ड टू रिमूव्ह अन इलेक्ट्रॉन फ्रॉम आयसोलेटेड गॅशियस ॲटम इन इट्स ग्राउंड स्टेट इज कॉल्ड ॲज आयनायझेशन एनर्जी. तर एखादा ॲटम आपल्याकडे ग्राउंड स्टेट मध्ये, न्यूट्रल ॲटम, एखादा आपल्याकडे ॲटम आहे ग्राउंड स्टेट मध्ये आणि त्याच्यामधून आपल्याला इलेक्ट्रॉन बाहेर काढायचा आहे. तर जी एनर्जी लागणार आहे इट इज नोन ॲज आयनायझेशन एनर्जी. आता बघ केमिस्ट्रीमध्ये काय फंडा आहे, केमिस्ट्रीमध्ये आपण ज्याचा पण स्टडी करतोय इट इज कॉल्ड ॲज सिस्टीम. आपल्याला आपण म्हणतो द रिजन ऑफ युनिवर्स चोजन फॉर द स्टडी, द रिजन ऑफ द युनिवर्स विच इज चोजन फॉर द स्टडी इज नोन ॲज सिस्टीम. अँड रेस्ट ऑफ द पार्ट ऑफ युनिवर्स इज कॉल्ड ॲज सराउंडिंग. अँड रेस्ट पार्ट ऑफ द युनिवर्स इज कॉल्ड ॲज सराउंडिंग्स. तर आता माझ्याकडे जो गॅशियस ॲटम आहे की ज्याचा मी स्टडी करतोय की त्याच्यामधून इलेक्ट्रॉन काढायचा आहे, इट ऍक्ट ॲज अ सिस्टीम. मग आपल्याकडे फंड आहेत बघ की कधी पण आपण सराउंडिंग मधून एनर्जी घेतली
कधी पण आपण सराउंडिंग मधून एनर्जी ऍब्सॉर्ब केली, एनर्जी ऍब्सॉर्ब, कधी पण सराउंडिंग मधून आपण एनर्जी ऍब्सॉर्ब केली की साइन काय लावायचा, पॉझिटिव्ह. कधी पण आपल्याकडे सिस्टीम मधून एनर्जी रिलीज झाली, सिस्टीम मधून एनर्जी काय झाली, रिलीज. कधी पण एनर्जी रिलीज झाली की साइन काय लावायचा, निगेटिव्ह. ह्या गोष्टी लक्षात ठेवा की एनर्जी ऍब्सॉर्ब झाली पॉझिटिव्ह साइन, एनर्जी रिलीज झाली निगेटिव्ह साइन. आता अजून ह्या पण गोष्टी लक्षात ठेव की ज्यावेळेस तुझ्याकडे अट्रॅक्शन होतं, ज्यावेळेस अट्रॅक्शन होतं, कधी पण ज्यावेळेस अट्रॅक्शन होतं त्यावेळेस एनर्जी रिलीज होते, एनर्जी इज रिलीज्ड, एनर्जी इज रिलीज. आणि एनर्जी इज रिलीज म्हणजे साइन काय येणार, निगेटिव्ह साइन. एनर्जी इज रिलीज म्हणजे निगेटिव्ह साइन. इलेक्ट्रॉन न्यूक्लियस दोघांमध्ये अट्रॅक्शन क्रिएट झालं की एनर्जी रिलीज होते आणि मग काय बनतं, ते स्टेबल बनतं. आणि एनर्जी रिलीज झाली की आम्ही निगेटिव्ह साइन लावतो, एनर्जी बाहेर गेली म्हणजे सिस्टीमची स्वतःची एनर्जी कमी झाली, सिस्टीम स्टेबल बनली. आणि कधी पण रिपल्शन झालं, कधी पण दोघांमध्ये रिपल्शन असेल तर अगेन्स्ट दॅट रिपल्शन तुम्हाला त्या दोघांना एकमेकांजवळ ठेवावं लागतं. की दोन गोष्टींमध्ये रिपल्शन आहे आणि तुम्हाला ते सिस्टीम मध्ये ठेवायचे एकत्र, तर सिस्टीम मध्ये एकत्र ठेवायचे आणि दोघांमध्ये रिपल्शन आहे तर तुम्हाला एक्स्ट्रा एनर्जी द्यावी लागेल की त्या रिपल्शनने ते बाहेर निघून जाऊ नयेत. मग एक्स्ट्रा एनर्जी ऍब्सॉर्ब करावी लागते. तर कधी पण रिपल्शन असेल तर म्हणतो एनर्जी इज ऍब्सॉर्ब, एनर्जी इज ऍब्सॉर्ब. आणि त्या केसमध्ये साइन काय लावतो, एनर्जीला पॉझिटिव्ह. तर आता आम्ही साइन कन्व्हेन्शन समजून घेतो की कधी पण आम्ही केमिस्ट्रीमध्ये एनर्जी ऍब्सॉर्ब केली, वी यूज अ पॉझिटिव्ह साइन, इट इज एंडोथर्मिक प्रोसेस. कधी पण एनर्जी रिलीज झाली, इट हॅज अ निगेटिव्ह साइन अँड इट इज अ एक्झोथर्मिक प्रोसेस. सी, ऍब्सॉर्प्शन ऑफ एनर्जी, यू हॅव सेड ऍब्सॉर्प्शन ऑफ एनर्जी इज एंडोथर्मिक, ऍब्सॉर्प्शन ऑफ एनर्जी इज एंडोथर्मिक. तर एंडोथर्मिकच्या केसमध्ये एनर्जीला मी पॉझिटिव्ह साइन लावतो. रिलीज ऑफ एनर्जी इज एक्झोथर्मिक, रिलीज ऑफ एनर्जी इज एक्झोथर्मिक. मग त्यास आम्ही निगेटिव्ह साइन लावतो, हे आधी लक्षात ठेव. आता बघूया आयनायझेशन एनर्जी बद्दल बोलाय की आपण काय म्हणलंय, आयनायझेशन एनर्जी इज द एनर्जी रिक्वायर्ड टू रिमूव्ह अन इलेक्ट्रॉन फ्रॉम आयसोलेटेड गॅशियस ॲटम, फ्रॉम आयसोलेटेड गॅशियस ॲटम इन इट्स ग्राउंड स्टेट, फ्रॉम आयसोलेटेड गॅशियस ॲटम इन इट्स ग्राउंड स्टेट. जनरल रिप्रेझेंटेशन करताना काही आम्ही अशा टाइप मध्ये करतो की आमच्याकडे एक ॲटम आहे ए, ग्राउंड स्टेट मध्ये, ग्राउंड स्टेट मध्ये ॲटम आहे ए आणि त्याच्यामधून इलेक्ट्रॉन बाहेर काढायचा आहे आम्हाला, ए प्लस गॅशियस, आणि याच्यामधून एक इलेक्ट्रॉन गेला तर जी एनर्जी लागली इट इज नोन ॲज आयनायझेशन एनर्जी, इट इज नोन ॲज आयनायझेशन एनर्जी. नाव what we are doing is we are removing an electron from the atom. If we have to remove the electron from an atom, we need to break the attraction between nucleus and electron, and in order to break that attraction between nucleus and electron we must absorb the energy from the surrounding. येतं लक्षात काय म्हणलं ते की आयनायझेशन एनर्जी म्हणजे काय की इलेक्ट्रॉन ॲटम मधून बाहेर काढायचा आहे. आता ॲटम मध्ये जो इलेक्ट्रॉन आहे त्याचं आणि न्यूक्लियसचं काय आहे, अट्रॅक्शन आहे, अपोजिट चार्जेस अट्रॅक्शन आहे. तर अट्रॅक्शन काय करावं लागेल, ब्रेक. ह्या दोघांमध्ये सपोज अट्रॅक्शन आहे आणि या दोघांना एकमेकांपासून सेपरेट करायचं म्हणजे आयनाइज झाला इलेक्ट्रॉन. ह्या दोघांमध्ये अट्रॅक्शन आहे, दोघांना सेपरेट करायचं आहे तर एनर्जी द्यावी लागेल म्हणजे एनर्जी ऍब्सॉर्ब करावी लागेल तरच इलेक्ट्रॉन बाहेर पडेल. तर ही जी एनर्जी ऍब्सॉर्ब होणार आहे इट इज नोन ॲज आयनायझेशन एनर्जी, इट इज नोन ॲज आयनायझेशन एनर्जी. ह्याला म्हणतोय आयनायझेशन एनर्जी. त्याला आम्ही म्हणतो आयनायझेशन एनर्जी. मग एनर्जी काय करावी लागते, ऍब्सॉर्ब. टू ब्रेक द अट्रॅक्शन बिटवीन न्यूक्लियस अँड इलेक्ट्रॉन एनर्जी इज ऍब्सॉर्ब, एनर्जी इज ऍब्सॉर्ब मीन्स पॉझिटिव्ह साइन, इट इज अ एंडोथर्मिक प्रोसेस. आयनायझेशन एनर्जी, आयनायझेशन एनर्जी इज energy absorbed, is energy absorbed, is energy absorbed. Generally it is endothermic, generally it is endothermic
म्हणजे एनर्जी ऍब्सॉर्ब होणार आहे. म्हणजे आयनायझेशन एनर्जीचा साइन काय असणार आहे? पॉझिटिव्ह साइन असणार आहे. आयनायझेशन एनर्जीचा जो साइन आहे आपल्याकडे इट इज अ पॉझिटिव्ह साइन. आता पुढे जाऊयात. आता आयनायझेशन एनर्जी जी आहे आपल्याकडे, आयनायझेशन एनर्जी, ती आयनायझेशन एनर्जी 1, आयनायझेशन एनर्जी 2, आयनायझेशन एनर्जी 3 त्या फॉर्म मध्ये आपण रिप्रेझेंट करतो. की सपोज वी हॅव टू रिमूव्ह ओनली वन इलेक्ट्रॉन फ्रॉम द न्यूट्रल ॲटम, इट इज आयनायझेशन एनर्जी 1. देन वी हॅव टू रिमूव्ह वन मोर इलेक्ट्रॉन फ्रॉम द आयन फॉर्म, देन इट इज आयनायझेशन एनर्जी 2. So right now this only one electron is removed from neutral atom is called as ionization energy 1. And now from A plus gaseous ion we supply another energy, ionization energy 2, to form A plus 2 gaseous ion by loss of one more electron. This one is known as ionization energy 2. Suppose I have A plus 2 ion gaseous, and if we remove one more electron in order to form A plus 3 gaseous ion, then it is ionization energy 3. Then it is ionization energy 3. So these are subsequent ionization energies: ionization energy 1, ionization energy 2, ionization energy 3. And what happens whenever we ionize the atom? Whenever we ionize the atom, we reduce the number of electrons, but number of protons remains constant. कधी पण बघ, आयनाइज करायचं झालं, आधी इकडे मी एक एक्झाम्पलच घेतो फिजिकली, की सपोज आपल्याकडे बेरिलियम आहे. सपोज आपल्याकडे काय न्यूट्रल बेरिलियम आहे. आता न्यूट्रल बेरिलियम आहे तर बेरिलियमचा काही साईज असेल स्वतःचा न्यूट्रल बेरिलियम, आणि त्याचं काही इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन असेल. इट्स ॲटॉमिक नंबर इज 4. बेरिलियमचा ॲटॉमिक नंबर 4, इट्स इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन इज 1s2 2s2. आणि आता न्यूट्रल बेरिलियमची सिच्युएशन काय आहे? There are 4 electrons and 4 protons. न्यूट्रल बेरिलियम आहे तर त्याची आता सिच्युएशन अशा टाइप मध्ये, इट हॅज 4 इलेक्ट्रॉन अँड 4 प्रोटॉन्स. तर आपण ह्याला काही एनर्जी देणार आणि एक इलेक्ट्रॉन बाहेर काढणार. इट इज नोन ॲज आयनायझेशन एनर्जी 1. आपण एक इलेक्ट्रॉन काढून टाकला, आपण याच्यामधला एक इलेक्ट्रॉन काढून टाकला मायनस, तर आपल्याकडे काय फॉर्म झालं? Be प्लस. आपल्याकडे फॉर्म झालं Be प्लस. आता आपण जस्ट स्टडी केलंय कि neutral atom is bigger than cation. Cation is always smaller than neutral atom. तर आता साइज डिक्रीज झाला. आता साइज डिक्रीज झाला, आणि साइज का डिक्रीज झाला? नाउ 4 protons are attracting 3 electrons. एक इलेक्ट्रॉन कमी झाला, त्याची सिच्युएशन काय? 1s2 2s1. आणि 1s2 2s1 आणि याच्यामध्ये सिच्युएशन काय? 3 electrons are attracted by 4 protons. Suppose we remove one more electron from this Be plus ion, then the energy required is ionization energy 2. We remove one more electron to form Be plus 2 ion, आणि आता याचा साइज ते एकदम छोटा असेल Be plus 2 ion. ते इकडे काय इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन 1s2, आणि इथे काय सिच्युएशन आहे? 2 electrons are attracted by 4 protons. मग झालं काय बघ, की मी काय म्हणतोय, वी आर नाउ कंपेअरिंग द सबसिक्वेंट आयनायझेशन एनर्जीज. We are now comparing ionization energy 1 versus ionization energy 2 with ionization energy 3, 4 likewise. What we are comparing? We are comparing ionization energy 1 versus ionization energy 2 versus ionization energy 3 and so on. तर मी त्यांच्यामधलं रिलेशनशिप बघतोय, आयनायझेशन एनर्जीज मधलं रिलेशनशिप. नाउ इन द फर्स्ट केस, when we remove an electron from neutral atom, when we remove an electron from the neutral atom in its ground state, the amount of energy required is known as ionization energy 1. Now when we remove the electron from gaseous cation, when we remove the electron from gaseous cation, the size of cation is smaller than neutral atom. The size of cation is smaller than neutral atom, hence in case of cation, the valence electron is closer to nucleus, and as valence electron is closer to nucleus, it is more tightly held in case of cation than in a neutral atom. आलं लक्षात? पहिलं स्टेटमेंट की ज्यावेळेस तुझ्याकडे न्यूट्रल ॲटम होता त्यावेळेस तू इथून इलेक्ट्रॉन रिमूव्ह करणार होता आउटर मोस्ट शेल मधून. ज्यावेळेस तुझ्याकडे कॅटायन फॉर्म झाला त्यावेळेस साईज डिक्रीज झाला.
कॅटायन इज स्मॉलर दॅन न्यूट्रल ॲटम. तर हा कॅटायन आहे तो स्मॉलर आहे. मग स्मॉलर ॲटम मधून किंवा स्मॉलर कॅटायन मधून आता अजून एक इलेक्ट्रॉन काढायचा आहे. तर आता हा इलेक्ट्रॉन न्यूक्लियसच्या एकदम जवळ आहे आणि जेवढा इलेक्ट्रॉन न्यूक्लियसच्या जवळ तेवढं त्या दोघांमधलं अट्रॅक्शन काय स्ट्रॉंगर, आणि जेवढं अट्रॅक्शन स्ट्रॉंगर तेवढी जास्त काय लागणार आहे एनर्जी. तर आपण काय लक्षात ठेवायचं की in case of cation the size of cation is smaller than that of neutral atom. Hence the valence electron in cation is closer to the nucleus compared to the neutral atom. Hence valence electron of cation is more tightly held by the nucleus and it requires more amount of energy to be removed from that cation. Also whenever cation is formed, more number of protons attract less number of electrons. That increases the effective nuclear charge, and due to increase in effective nuclear charge, net attraction between nucleus and electron increases. Hence more energy is required to remove the electron from cation compared to neutral atom. That means this ionization energy 2 is very high compared to ionization energy 1. सिंपल आहे बाळा. की आम्हाला जर एखाद्याने विचारलं कंपेअर आयनायझेशन एनर्जी 1 अँड आयनायझेशन एनर्जी 2 ऑफ बेरिलियम, तर आपण म्हणणार इन केस ऑफ न्यूट्रल बेरिलियम 4 इलेक्ट्रॉन्स अँड 4 प्रोटॉन्स, किंवा आपण म्हणणार इन केस ऑफ न्यूट्रल बेरिलियम 4 इलेक्ट्रॉन्स आर हेल्ड टुगेदर बाय 4 प्रोटॉन्स. when beryllium loses 1 electron by absorbing I1 amount of energy, it forms beryllium plus ion. The beryllium plus ion is smaller than neutral beryllium atom because in beryllium plus ion 3 electrons are held together by 4 protons. That means in case of beryllium plus, effective nuclear charge is more, and due to increase in effective nuclear charge, the net attraction between nucleus and valence electron of Be plus is more than neutral beryllium atom. Hence more amount of energy will be required to remove an electron from Be plus ion than neutral beryllium. हे येतं परीक्षेत रिझन द्यायला, म्हणून आत्ताचे जे मी सगळं सांगितलंय ते लिहून ठेवायचं. तर मग आम्हाला काय कळलं की आयनायझेशन एनर्जी 1 इज लेस दॅन आयनायझेशन एनर्जी 2 which is less than ionization energy 3 and so on. का तर बाळा इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज इन्क्रीज होत जातो, दिसतं आपल्याला ड्यू टू इन्क्रीज इन इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज. हे इकडे काय इन्क्रीज होत चाललंय, हे इन्क्रीज होत चाललंय ड्यू टू इन्क्रीज इन इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज अँड डिक्रीज इन साइज ऑफ ॲटम. डिक्रीज इन साइज ऑफ ॲटम किंवा आयन काय असेल ते, डिक्रीज इन साइज ऑफ ॲटम ऑर आयन, त्याच्यामुळे असं होतं. ते आला मला तशी जनरिक लक्षात की आयनायझेशन एनर्जी म्हणजे काय, इट इज द एनर्जी रिक्वायर्ड टू रिमूव्ह द इलेक्ट्रॉन फ्रॉम आयसोलेटेड गॅशियस ॲटम विच इज इन इट्स ग्राउंड स्टेट. एक ग्राउंड स्टेट मधला ॲटम आहे गॅशियस स्टेट मध्ये, तर त्याच्यामधला बॅलन्स इलेक्ट्रॉन काढून टाकायचा, त्याला जी एनर्जी लागते इट इज कॉल्ड ॲज आयनायझेशन एनर्जी. मग एखाद्या ॲटम मधून एक इलेक्ट्रॉन काढायचा तर आयनायझेशन एनर्जी लागते ती आयनायझेशन एनर्जी 1. अजून एक इलेक्ट्रॉन काढला आयनायझेशन एनर्जी 2, अजून एक इलेक्ट्रॉन काढला आयनायझेशन एनर्जी 3, अँड दिस सबसिक्वेंट आयनायझेशन एनर्जीज, व्हॅल्यूज ऑफ दिस सबसिक्वेंट आयनायझेशन एनर्जीज गोज ऑन इन्क्रीज. की ह्या ज्या आयनायझेशन एनर्जीज आहेत त्यांच्या व्हॅल्यूज इन्क्रीज होत जातात. का तर ॲज इलेक्ट्रॉन्स आर रिमूव्ड same number of protons attracts lesser number of electron. That means effective nuclear charge increases, and with increase in effective nuclear charge the attraction between nucleus and valence electron increases, size decreases, and that's why more energy is required to remove the electron, and hence ionization energy goes on increasing. सगळ्यात पहिला फंड हा लक्षात ठेवायचा, सगळं येतं परीक्षेत. चल आता पुढे जाऊयात. आता कुठे जाऊयात, फॅक्टर्स दोज अफेक्ट्स दिस आयनायझेशन एनर्जी. की आयनायझेशन एनर्जीला कुठले कुठले फॅक्टर्स अफेक्ट करतात, अँड देन वी विल सी द ट्रेंड ऑफ आयनायझेशन एनर्जी इन अ पिरियडिक टेबल लेफ्ट टू राइट टॉप टू बॉटम, अँड येस देयर आर एक्सेप्शन्स.
ट्रेंड तर बघणार, लेफ्ट टू राईट इन्क्रीज होतंय, टॉप टू बॉटम डिक्रीज होतंय, होणार उलटच, लेफ्ट टू राईट इन्क्रीज होणार. अरे बाळा, पिरियॉडिक टेबल मध्ये भयंकर एक्सेप्शन्स. इनऑर्गॅनिक म्हणजे एक्सेप्शन से भरा हुआ सायन्स. इनऑर्गॅनिक. चल आता हे आधी लक्षात ठेव, हे महत्वाचं. आता काय स्टडी करतो आपण, फॅक्टर्स अफेक्टिंग आयनायझेशन एनर्जी. फॅक्टर्स अफेक्टिंग आयनायझेशन एनर्जी. फॅक्टर्स अफेक्टिंग आयनायझेशन एनर्जी. फॅक्टर्स अफेक्टिंग आयनायझेशन एनर्जी. सगळ्यात पहिला फॅक्टर काय घेऊयात आपण, ऍटॉमिक साइज. सगळ्यात पहिला फॅक्टर काय घेऊयात आपण, ऍटॉमिक साइज. ऍटॉमिक साइज म्हणजे अशा टाइपमध्ये एक जनरिक कंपेअर करूया की हा एक आपल्याकडे ऍटम आहे, बिगर ऍटम. हा त्याचा न्यूक्लियस आणि हा त्याचा व्हॅलन्स इलेक्ट्रॉन. आणि दोघांमध्ये आपण म्हणूयात की प्रोटॉन्स तेवढेच आहेत कंपेअर करूया, कारण आपण एकच फॅक्टर कंपेअर करतोय, ऍटॉमिक साइज. तर त्याच्याबरोबर न्यूक्लिअर चार्ज, इनर इलेक्ट्रॉन्स तसलं नको कन्सिडर करायला. आपण जनरिक म्हणतोय की न्यूक्लियस आणि एक इलेक्ट्रॉन एकदम त्याच्या जवळ आहे, येते. तर ह्या दोघांमधला जो डिस्टन्स आहे R1, ह्या दोघांमधला जो डिस्टन्स आहे न्यूक्लियस आणि इलेक्ट्रॉन मधला R2. आणि आपल्याला काय माहिती आहे, कोलंबिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन Q1 Q2 डिवाइडेड बाय R². तो दोघांमधला डिस्टन्स जेवढा कमी होणार तेवढा फोर्स ऑफ अट्रॅक्शन काय होणार, इनक्रीज. हे तर आम्हाला माहिती आहे. तर आधी जनरिक रिलेशनशिप बद्दल बोला की जनरिक रिलेशनशिप आणि केवढे फोन. जनरिक रिलेशनशिप बघूयात. कुणामध्ये जनरिक रिलेशनशिप बघूयात आपण, ऍटॉमिक साइज आणि आयनायझेशन एनर्जीज मध्ये. आता काय जनरिक रिलेशनशिप आहे बघ. as the size of atom decreases, as the size of atom decreases, valence electrons comes closer to the nucleus, and as the distance between the valence electron and nucleus decreases, the force of attraction between them increases. With increase in force of amount, more amount of energy will be required to remove the electron from smaller atom compared to bigger atom. काय कळलं? As size of atom decreases, as size of atom decreases, the valence electron comes closer to the nucleus. As the distance between valence electron and nucleus decreases, force of attraction between them increases. With increase in force of attraction, more amount of energy will be required to remove the electron from smaller atom compared to bigger atom. Hence, with decrease in atomic size, more amount of energy will be required to remove that electron. Opposite relationship. आता हे दोघं एकमेकांच्या जवळ आहेत, तर यांच्यामध्ये काय असणार आहे, जास्त अट्रॅक्शन. यांच्यामध्ये जास्त अट्रॅक्शन, तर जास्त अट्रॅक्शन ब्रेक करायला काय लागणार, जास्त एनर्जी. यांच्यामध्ये डिस्टन्स जास्त आहे तर कमी अट्रॅक्शन, कमी अट्रॅक्शन, तर यांच्यामधलं अट्रॅक्शन ब्रेक करायला काय लागणार, कमी एनर्जी. तर साईज कमी, जास्त एनर्जी लागली. साईज जास्त, कमी एनर्जी लागली. इनवर्स रिलेशन. मग आम्हाला कळलं बाबा की दिस आयनायझेशन एनर्जी इज इनवर्सली प्रोपोर्शनल टू साइज ऑफ एटम. साइज ऑफ एटम. फिनिश. Ionization energy is inversely proportional to size of atom. As size of atom increases, ionization energy decreases. अब बड़ा सेकंड फैक्टर होगा. Second factor is effective nuclear charge. Second factor is effective nuclear charge. Effective nuclear charge means Z effective. आणि आपल्याला माहिती आहे effective nuclear charge Z effective is net attraction between electron and valence electron.
न्यूक्लिअर चार्ज म्हणजे आपल्याकडे काय, न्यूक्लिअर चार्ज इज द टर्म दॅट स्टँड्स फॉर नेट अट्रॅक्शन बिटवीन न्यूक्लियस अँड इलेक्ट्रॉन. नेट अट्रॅक्शन कन्सिडरिंग इलेक्ट्रॉन रिपल्शन, जे पण काही नेट अट्रॅक्शन शिल्लक आहे, दॅट नेट अट्रॅक्शन इज रिप्रेझेंटेड बाय इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज. तर सिंपल फंडा आहे बाळा. As the effective nuclear charge increases, when we say effective nuclear charge increases, with increase in effective nuclear charge, net attraction between nucleus and electron increases, and as the attraction between nucleus and electron increases, more amount of energy will be required to remove the electron from an atom. Simple फंडा आहे ना की इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज म्हणजे काय, अट्रॅक्शन. तर न्यूक्लियस आणि इलेक्ट्रॉन मधलं अट्रॅक्शन वाढलं म्हणजे इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज वाढला. तर जेवढं अट्रॅक्शन वाढणार न्यूक्लियस आणि इलेक्ट्रॉन मधलं, तेवढी जास्त एनर्जी ऍब्सॉर्ब करावी लागेल ते अट्रॅक्शन ब्रेक करायला. जेवढं जास्त अट्रॅक्शन तेवढी जास्त एनर्जी घ्यावी लागेल ते अट्रॅक्शन ब्रेक करायला. म्हणजे डायरेक्ट रिलेशनशिप की ऍज द इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज गोज ऑन इन्क्रीजिंग, द नेट अट्रॅक्शन बिटवीन न्यूक्लियस अँड व्हॅलन्स इलेक्ट्रॉन इन्क्रीजेस, and due to the increased attraction, more amount of energy will be required to remove the valence electron from that atom. That means with increase in effective nuclear charge, ionization energy also increases. There is a direct relationship. म्हणून आम्ही काय म्हणतो ionization energy is directly proportional to effective nuclear charge. Ionization energy is directly proportional to effective nuclear charge. Now the third one is screening effect. Screening or shielding effect. Screening effect. Sigma किंवा AC म्हणा, AC or sigma screening effect. तर हा पण आम्हाला फंडा माहित. सपोज आमच्याकडे एक न्यूक्लियस आणि मध्ये काही इनर शेल्स आहेत आणि इनर शेल्स मध्ये इलेक्ट्रॉन्स आहेत आणि आउटर शेल आणि हा एक इलेक्ट्रॉन. इथे एक न्यूक्लियस आणि आउटर शेल आणि इथे एक इलेक्ट्रॉन. तर स्क्रीनिंग इफेक्ट कुठे जास्त आहे, इलेक्ट्रॉन रिपल्शन कुठे जास्त दिसतच आहे इकडे की ऍज द नंबर ऑफ इनर शेल्स गोज ऑन इन्क्रीजिंग, as the number of inner shells goes on increasing, number of inner electrons increases, and that inner electron causes more shielding of outer electron. कि जे इनर इलेक्ट्रॉन्स त्या आउटर इलेक्ट्रॉनचं जास्त शिल्डिंग करणार आहेत म्हणजे काय, इट विल नॉट फील द नेट अट्रॅक्शन प्रोड्यूस्ड बाय टोटल नंबर ऑफ प्रोटॉन्स प्रेझेंट इन द न्यूक्लियस. की याच्यावरती फक्त अट्रॅक्शन नसणार, याच्यावरती काही रिपल्शन असेल इंटर इलेक्ट्रॉन्स, म्हणजे याच्यावरती नेट अट्रॅक्शन कमी आहे. तसं मला इथे इनर इलेक्ट्रॉन्स कमी आहेत, या दोघांमध्ये अट्रॅक्शन काय असेल, जास्त. तर आपल्याला माहिती स्क्रीनिंग स्टँड्स फॉर डिक्रीज इन अट्रॅक्शन. जेवढं स्क्रीनिंग वाढणार तेवढं बॅलन्स इलेक्ट्रॉन आणि न्यूक्लियस मधलं अट्रॅक्शन कमी होणार. जेवढं स्क्रीनिंग कमी तेवढं बॅलन्स इलेक्ट्रॉन आणि न्यूक्लियस मधलं अट्रॅक्शन जास्त. मग आता मला काय कळतंय की विथ इन्क्रीज इन स्क्रीनिंग इफेक्ट द अट्रॅक्शन बिटवीन न्यूक्लियस अँड इलेक्ट्रॉन डिक्रीजेस, and due to decrease in attraction less amount of energy is required to remove the electron, whereas as shielding decreases or screening decreases, attraction between nucleus and electron increases, and in that case more amount of energy will be required to remove the electron. The opposite relationship आहे लक्षात घ्या. opposite relationship. स्क्रीनिंग वाढला म्हणजे न्यूक्लियस आणि इलेक्ट्रॉन मधलं अट्रॅक्शन काय झालं, कमी. दोघांमधलं अट्रॅक्शन कमी झालं तर कमी एनर्जी लागेल अट्रॅक्शन ब्रेक करायला. कधी स्क्रीनिंग वाढला तर काय लागली, कमी एनर्जी. स्क्रीनिंग वाढला, एनर्जी कमी. इनवर्स रिलेशनशिप दिसतंय की ते अट्रॅक्शन कमी आहे का, तर स्क्रीनिंग वाढलाय. अट्रॅक्शन कमी आहे तर कमी एनर्जी लागली. स्क्रीनिंग कमी आहे तर अट्रॅक्शन वाढलाय
तर जास्त एनर्जी लागली, अपोजिट रिलेशनशिप. तर आम्ही काय म्हणतो याच्यामध्ये, आयनायझेशन एनर्जी इज इनवर्सली प्रोपोर्शनल टू स्क्रीनिंग इफेक्ट. आयनायझेशन एनर्जी इज इनवर्सली प्रोपोर्शनल टू स्क्रीनिंग इफेक्ट. आता आयनायझेशन एनर्जी म्हणजे काय बघ, की आयनायझेशन एनर्जी इज द अमाउंट ऑफ एनर्जी रिक्वायर्ड टू रिमूव्ह अन इलेक्ट्रॉन फ्रॉम आयसोलेटेड गॅशियस ॲटम. मग आपण म्हणूयात की सपोज आपल्याकडे दोन ॲटम्स आहेत, आपल्याकडे ए ॲटम आहे, ए गॅशियस, हा ए गॅशियस ॲटम आहे आणि ह्याला मी आयनायझेशन एनर्जी 1 दिली. आयनायझेशन एनर्जी आपण म्हणूयात ए असं म्हणूयात, आयनायझेशन एनर्जी ए. मग हा कन्वर्ट झाला ए प्लस मध्ये गॅशियस बाय लॉस ऑफ 1 इलेक्ट्रॉन. आणि माझ्याकडे एक ॲटम आहे बी, बोरॉन नाही, बी ॲटम. आणि मग ह्याच्यामधून पण आम्हाला एक इलेक्ट्रॉन बाहेर काढायचा आहे, तर ह्याला पण काही एनर्जी द्यावी लागेल. अँड दॅट एनर्जी इज आयनायझेशन एनर्जी बी. आपण म्हणूयात इफ ionization energy A is greater than ionization energy B. If ionization energy A is greater than ionization energy B, म्हणजे काय कळलं आपल्याला आतापर्यंत, काय कळलं की बाळा हा जो माझ्याकडे ऍटम आहे ए ऍटम मधून इलेक्ट्रॉन काढायला जी एनर्जी लागते ती बी ऍटम मधून इलेक्ट्रॉन काढायला एनर्जी लागते त्यापेक्षा काय जास्त. मग बाळा इलेक्ट्रॉन इझिली कोण देतोय, ए का बी? इलेक्ट्रॉन इझिली ए देतोय का बी देतोय? ज्याला कमी एनर्जी दिली आणि इलेक्ट्रॉन दिला, इट हॅज मोर टेंडन्सी टू डोनेट इलेक्ट्रॉन. ज्याला जास्त एनर्जी लागते, इट हॅज लेस टेंडन्सी टू डोनेट इलेक्ट्रॉन. तर बाळा हे इफ आयनायझेशन एनर्जी ऑफ ए इज ग्रेटर दॅन आयनायझेशन एनर्जी ऑफ बी, ह्याचा अर्थ काय होतो की ए इझिली इलेक्ट्रॉन देत नाही, त्याला जास्त एनर्जी लागते. बी इझिली इलेक्ट्रॉन देतोय का, त्याला कमी एनर्जी लागते इलेक्ट्रॉन बाहेर काढायला. हे बघ, इलेक्ट्रॉन बाहेर काढायला जास्त एनर्जी ऍब्सॉर्ब करावी लागली, तर इलेक्ट्रॉन द्यायची टेंडन्सी कमी आहे. इलेक्ट्रॉन बाहेर काढायला थोडीच एनर्जी ऍब्सॉर्ब करावी लागली, तर स्वतःहून इलेक्ट्रॉन द्यायची टेंडन्सी काय जास्त, म्हणजे अपोजिट रिलेशनशिप आहे. येतंय लक्षात? आता आमच्या काय लक्षात आलं इथून की बी ची आयनायझेशन एनर्जी कमी आहे, म्हणजे बी इझिली इलेक्ट्रॉन देतो. तर याच्यावरून आम्हाला काय कळलं, टेंडन्सी टू डोनेट इलेक्ट्रॉन. टेंडन्सी टू डोनेट इलेक्ट्रॉन, ए गॅस हॅज लेस टेंडन्सी टू डोनेट इलेक्ट्रॉन दॅन बी गॅस. खात आता आम्हाला कळलं टेंडन्सी टू डोनेट इलेक्ट्रॉन. टेंडन्सी टू कंप्लीटली पुढे, टेंडन्सी टू डोनेट इलेक्ट्रॉन इज इनवर्सली प्रोपोर्शनल टू आयनायझेशन एनर्जी. इज इनवर्सली प्रोपोर्शनल टू आयनायझेशन एनर्जी. जेवढी आयनायझेशन एनर्जी कमी, लेस अमाउंट ऑफ एनर्जी विल बी रिक्वायर्ड टू रिमूव्ह द इलेक्ट्रॉन. दॅट मीन्स मोर इज द टेंडन्सी ऑफ दॅट ॲटम टू लूज द इलेक्ट्रॉन. Tendency to donate electron is nothing but tendency to lose electron. As ionization energy decreases, it becomes more easy for an atom to lose the electron. And losing the electron is a tendency of metal. Losing the electron is a tendency of metal. And how easily it donates the electron is metallic character of this metal. हे लिहून घ्या. याचं डिस्क्रिप्शन वगैरे सगळं तुला लिहावं लागेल, काय काय सांगितलं मी ते, की असं का आलंय सगळं. आता ह्याच्यावरून आम्हाला कळलं टेंडन्सी टू डोनेट इलेक्ट्रॉन इज इनवर्सली प्रोपोर्शनल टू आयनायझेशन एनर्जी. की लेस द अमाउंट ऑफ एनर्जी, लेस द अमाउंट ऑफ आयनायझेशन एनर्जी, मोर विल बी द टेंडन्सी टू डोनेट इलेक्ट्रॉन. More the amount of ionization energy, less will be the tendency to donate electron. And donating electron, see, donating electron is a characteristic of metal. Donating electron is a characteristic of metal, and hence metallic character. Hence metallic character.
metallic character is directly proportional to ease with which that element donates electron. Metallic character, metals have tendency to donate electron. The more easily it donates the electron, it has more metallic character. Less easily it donates the electron, it has less metallic character. Simple. की जेवढा इझिली इलेक्ट्रॉन डोनेट करून टाकेल तेवढं त्याच्यामध्ये मेटॅलिक कॅरेक्टर जास्त. मग बाळा इज विथ विच दॅट एलिमेंट डोनेट्स द इलेक्ट्रॉन इज नथिंग बट टेंडन्सी टू डोनेट इलेक्ट्रॉन. आम्हाला काय कळतंय? मेटॅलिक कॅरेक्टर is directly proportional to tendency to donate electron. And this tendency to donate electron is inversely proportional to ionization energy. Therefore metallic character is inversely proportional to ionization energy. हे सगळं परत एकदा रिव्हर्स करून लक्षात येतंय का बघ. फॅक्टर्स अफेक्टिंग पासून लक्षात येतंय का? म्हणजे काय सिंपल आहे, किरकोळ, की ज्याला कमी एनर्जी दिली आणि एनर्जी देऊन टाकला, इट हॅज मोर टेंडन्सी टू डोनेट इलेक्ट्रॉन. आणि एकामधून इलेक्ट्रॉन वळतोय एनर्जी लावून तरी इलेक्ट्रॉन देय नाही, इट हॅज लेस टेंडन्सी टू डोनेट इलेक्ट्रॉन. सिंपल. ते दाखवायचं सगळं. मग metals have tendency to lose electron. आणि मग हीच तर त्यांची रिॲक्टिव्हिटी आहे रे, की एखादा मेटल किती रिॲक्टिव्ह, तो जेवढा इझिली इलेक्ट्रॉन देतो तेवढा तो जास्त रिॲक्टिव्ह, जेवढा तो इझिली इलेक्ट्रॉन देत नाही तेवढा तो कमी रिॲक्टिव्ह. बिकॉज in a reaction metal have tendency to lose electron and non-metal have tendency to accept the electron. So more easily the metal loses electron, it is more reactive. म्हणून बघा reactivity of metal is directly proportional to tendency to lose electron. मग आपण काय म्हणतात? रिॲक्टिव्हिटी ऑफ मेटल, नॉन मेटल्स नाहीये. रिॲक्टिव्हिटी ऑफ मेटल इज इनवर्सली प्रोपोर्शनल टू आयनायझेशन एनर्जी. इट इज इनवर्सली प्रोपोर्शनल टू आयनायझेशन एनर्जी. Less the ionization energy, more will be the tendency to donate electron. And as the tendency to donate electron increases, reactivity of metal increases. ते सगळे रिलेशनशिप्स. आता मला पिरियॉडिक टेबल मध्ये मला टाइम चेक करू देत. हाय, आता पिरियॉडिक टेबल मध्ये जनरल बोलूया. जनरल हे 7th पिरियड काढतो बरं का, मला जागा मिळेल. आता आपण जनरिक स्टेटमेंट सांगू, त्याच्यामध्ये मग एक्सेप्शन्स असतील. आपण जनरिक बोलू. आधी आपण लेफ्ट टू राईट बोलू. लेफ्ट टू राईट. तर पिरियॉडिक टेबल मध्ये लेट्स टॉक अबाउट लेफ्ट टू राईट. पिरियॉडिक टेबल मध्ये लेट्स टॉक अबाउट लेफ्ट टू राईट वन बाय वन. ॲटॉमिक साईज किंवा आधी झेड इफेक्टिव्ह. आपल्याला माहिती आहे लेफ्ट टू राईट झेड इफेक्टिव्ह पण वाढतो, स्क्रीनिंग इफेक्ट पण वाढतो, बट increase in Z effective is more dominant over increase in screening. We ignore increase in screening left to right. तर आम्हाला काय माहिती आहे लेफ्ट टू राईट मध्ये? आम्हाला लेफ्ट टू राईट मध्ये माहिती आहे Z effective increases. अजून आम्हाला काय माहिती आहे लेफ्ट टू राईट मध्येच? आम्हाला लेफ्ट टू राईट मध्ये माहिती आहे स्क्रीनिंग also increases, but it is ignored. स्क्रीनिंग जे इंक्रीज होत आहे, इट इज इग्नोर्ड बिकॉज झेड इफेक्टिव्ह मधला जो इंक्रीज आहे, इट इज मोर डॉमिनंट ओव्हर इंक्रीज इन स्क्रीनिंग इफेक्ट. तर इंक्रीज इन स्क्रीनिंग इफेक्ट कडे आम्ही काही जास्त बघत नाही. ते आपण पहिल्याच लेक्चर मध्ये बघितलं, स्क्रीनिंग इफेक्टच्या लेक्चर मध्ये.
आता पुढे झेड इफेक्टिव्ह तो वाढतो आणि आम्ही ट्रेंड बघितला ऍटॉमिक साईजचा की लेफ्ट टू राईट ऍटॉमिक साईज गोज ऑन डिक्रीजिंग लेफ्ट टू राईट ऍटॉमिक साईज लेफ्ट टू राईट ऍटॉमिक साईज डिक्रीजेस लेफ्ट टू राईट ऍटॉमिक साईज डिक्रीजेस आता याच्यावरून आपण सांगूयात लेफ्ट टू राईट आयनायझेशन एनर्जीचं काय होतंय लेफ्ट टू राईट आयनायझेशन एनर्जी तर लेफ्ट टू राईट झेड इफेक्टिव्ह काय होतोय इन्क्रीज लेफ्ट टू राईट effective nuclear charge increases attraction between electron and nucleus increases hence ionization energy also increases left to right ionization energy increases left to right ionization energy increases the final conclusion आपलं की in periodic table left to right ionization energy increases because effective nuclear charge increases and also atomic size decreases. With decrease in atomic size, the valence electron comes closer to the nucleus, attraction between them increases and hence amount of energy required to remove electron from that atom also increases. तर जेवढा atomic size कमी होणार energy required to remove electron increase होणार. तर left to right from lithium to fluorine आपल्याला माहिती आहे atomic size goes on decreasing. As atomic size goes on decreasing, amount of energy required to remove electron from smaller atom is more than amount of energy required to remove an electron from bigger atom. And also left to right effective nuclear charge is increasing, attraction is increasing. That's why ionization energy is increasing. And if ionization energy increases, their tendency to donate electron decreases. And if tendency to donate electron decreases, metallic character decreases. As left to right ionization energy increases. Hence metallic character decreases. So left to right काय होतं बाळा metallic character decreases. म्हणून तर बाळा मी लेफ्ट टू राईट गेलो की मेटॅलिक कॅरेक्टर डिक्रीज होत जातं आणि नॉन मेटॅलिक कॅरेक्टर इन्क्रीज होत जातं नॉन मेटॅलिक कॅरेक्टर आणि हे सगळे मेटालॉइड्स म्हणजे आपण सेमी मेटल्स जर्मेनियम आर्सेनिक सेलेनियम सेमी मेटल टाइप्स काही जण सिलिकॉनला पण ओढतात त्याच्यामध्ये सेमी मेटल मध्ये पण काही बुक्स म्हणतात सिलिकॉन इज अ टिपिकल नॉन मेटल असू दे आपल्याला काय टेन्शन घ्यायचं पण मला काय सांगायचं बाळा की काही आपल्याकडे मेटल्स आणि टिपिकल नॉन मेटल्स बोरॉन कार्बन नायट्रोजन ऑक्सिजन फ्लोरीन क्लोरीन ब्रोमीन आयोडीन सल्फर फॉस्फरस सिलिकॉन हे सगळे नॉन मेटल्स हे जे दिसतात आपल्याला हे टिपिकल नॉन मेटल्स आहेत सगळे हे टिपिकल नॉन मेटल्स आणि बाकी मेटल्स काही मेटलॉइड्स काही बुक मध्ये वेगळं असतं इथूनच म्हणतात ते बोरॉन सिलिकॉन जर्मेनियम आर्सेनिक सेलेनियम टेल्युरियम पोलोरियम हे सगळे मेटलॉइड्स आहेत म्हणतात काही पिरियॉडिक टेबल बोरॉन सिलिकॉन ह्यांना पण घेतात मेटलॉइड्स मध्ये पण बाळा हे टिपिकल नॉन मेटल्स आहेत असू दे आपल्याला तर भांडणात पडायचं नाही कोण काय म्हणतं ते फक्त काय आपल्याला काय लक्षात ठेवायचं मेटल नॉन मेटल की लेफ्ट राईट चाललोय आम्ही तर मेटॅलिक कॅरेक्टर डिक्रीज होत चाललंय आणि नॉन मेटल्स मिळायला लागले आम्हाला ह्याच्यात का तर लेफ्ट राईट मेटॅलिक कॅरेक्टर डिक्रीज होत गेलं म्हणून मेटल्स कमी होत गेले आणि नॉन मेटल्स इन्क्रीज व्हायला लागले असो आता याच्यामध्ये जायचं नाही बरं ठीक आहे ते ड्रॉ केले ते असो आता टॉप टू बॉटम जाऊया टॉप टू बॉटम पिरियॉडिक टेबल मध्ये आपण जाऊया टॉप टू बॉटम पिरियॉडिक टेबल मध्ये आपण जाऊया टॉप टू बॉटम आता टॉप टू बॉटम मध्ये आम्हाला काय माहिती आहे झेड इफेक्टिव्ह इन्क्रीजेस सिग्मा आल्सो इन्क्रीजेस बट increase in screening effect is now more dominant over increase in Z effective. तर Z effective चा increase आपण इग्नोर करतो की Z effective आहे ते increase होतो Z effective increase होतो पण तो कमी increase असतो सगळ्यात जास्त काय increase होतो स्क्रीनिंग सिग्मा
त्याचा जो इन्क्रीज आहे तो जास्त डॉमिनंट असतो. स्क्रीनिंगचा इन्क्रीज जास्त डॉमिनंट असतो म्हणून झेड इफेक्टिव्हचा आम्ही इग्नोर करून टाकतो. झेड इफेक्टिव्हचा इग्नोर केला. टॉप टू बॉटम as number of shells goes on increasing, atomic size goes on increasing. टॉप टू बॉटम आम्हाला माहित आहे atomic size increases. atomic size increases. मग त्या दोघांवरून आपण आयनायझेशन एनर्जी सांगतो. दोघांवरूनच पहिलं तर काय, टॉप टू बॉटम number of shells goes on increasing, that's why atomic size goes on increasing. And as atomic size goes on increasing, distance between nucleus and valence electron increases, hence attraction between them decreases and less amount of energy is required to remove the electron from the bigger atom compared to smaller atom. Inverse relation. As top to bottom atomic size goes on increasing, ionization energy goes on decreasing. Top to bottom ionization energy decrease होत चालली आहे. टॉप टू बॉटम काय चाललंय, आयनायझेशन एनर्जी डिक्रीज होत चालली आहे टॉप टू बॉटम. पुढे आता स्क्रीनिंग इफेक्ट वरून बोलूया की टॉप टू बॉटम as number of shells goes on increasing, top to bottom as number of shells goes on increasing, number of inner electrons goes on increasing, screening effect also increases. And due to increase in screening effect, attraction between nucleus and valence electron decreases, hence less amount of energy is required to remove the electron. That means ionization energy decreases. With increase in screening effect, ionization energy decreases. With increase in atomic size, ionization energy decreases. ते दोन्ही इफेक्ट काय करतायत, आयनायझेशन एनर्जी डिक्रीज करतायत. कशी, टॉप टू बॉटम आयनायझेशन एनर्जी डिक्रीजेस. जेनेरिक ट्रेंड, देयर आर एक्सेप्शन्स. Ionization energy decreases. Top to bottom ionization energy decreases. Top to bottom ionization energy decreases. And with decrease in ionization energy, tendency to donate electron increases. तुम्ही टॉप टू बॉटम गेला की कमी एनर्जी लागते इलेक्ट्रॉन बाहेर काढायला, म्हणजे स्वतःहून इलेक्ट्रॉन द्यायची टेंडन्सी इन्क्रीज झाली. As ionization energy decreases, tendency to donate electron increases. And as tendency to donate electron increases, metallic character increases. So top to bottom metallic character increases. Top to bottom metallic character increases. Top to bottom metallic character increases. म्हणजे आपण जर मेटॅलिक कॅरेक्टर लावा म्हणलं, लिथियम, सोडियम, पोटॅशियम, रुबिडियम, सीझियम, आणि म्हणा सीझियम हॅज द मोस्ट मेटॅलिक कॅरेक्टर. आणि लेफ्ट राईट गेला, मेटॅलिक कॅरेक्टर डिक्रीजेस. त्यामुळे बघ इथे बघ, नॉन मेटल म्हणजे आपण म्हणा नॉन मेटल, मेटालॉइड, मेटल. खाली आलो, इकडे येऊया आपण अशा टाइपमध्ये. पण मेटॅलिक कॅरेक्टर परत टॉप टू बॉटम आला की मीटर बनायला लागले. परत इथे नॉन मेटल आपण मेटालॉइड त्या टाइप मध्ये. पोलोनियम एक टिपिकल मेटल टाइप ऍक्ट होतो ऍक्च्युअली. तो मेटालॉइड मध्ये घेतात पण मेटल टाइप ऍक्ट होतो पोलोनियम. तर काय मेटॅलिक कॅरेक्टर इन्क्रीज होत चाललंय बघ. तर तेवढ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या की टॉप टू बॉटम मेटॅलिक कॅरेक्टर इन्क्रीजेस, लेफ्ट टू राईट मेटॅलिक कॅरेक्टर डिक्रीजेस. राहिलेलं नेक्स्ट लेक्चर मध्ये अजून आयनायझेशन एनर्जी भरपूर बोलायचं आपल्याला नेक्स्ट लेक्चर मध्ये. तब तक केले बाय. एवढं समजून घे जरा, परत एकदा बघून घे. आयनायझेशन एनर्जी फार महत्वाचं आहे पुढे.